बिंदू, सपाट पृष्ठभागावर काढलेले टिंब, जसे कागदावर काढलेल्या टिंबाला बिंदू म्हणतात. बिंदूला ए, बी, पी, क्यू अशा कॅपिटल अक्षराने नाव देण्याची पद्धत भूमिती विषयात उपयोगात आणू. रेषा, रेषा हा बिंदू संच आहे. रेषेला लहान एका इंग्रजी अक्षराने नाव देतात, जसे रेषा एल, किंवा दोन इंग्रजी अक्षराने रेषेवरील बिंदूंना नावे देऊन रेषेला नाव देतात, जसे रेषा ए बी, रेषा एक्स वाय इत्यादी. रेषा दोन्ही बाजूंना वाढणारी असते. रेषाखंड, रेषाखंड सुद्धा बिंदू संच आहे. त्याला दोन अंत्यबिंदू असतात. रेषाखंडाला दोन इंग्रजी कॅपिटल अक्षरांनी नाव देतात. त्याला रेषाखंड पी क्यू किंवा रेषाखंड क्यू पी असे म्हणतात. हा रेषाखंड ए बी आहे. त्याचे दोन लहान रेषाखंड तयार झाले, रेषाखंड ए सी किंवा सी ए आणि रेषाखंड बी सी किंवा सी बी. किरण, किरण हा बिंदू संच आहे आणि तो एका बाजूने वाढणारा असतो. आता आपण उदाहरण संग्रह 13 मधील काही उदाहरणे सोडवू. प्रश्न 1. खालील आकृत्यांमधील रेषाखंड, रेषा आणि किरण यांची नावे लिहा. उत्तर. आकृतीत रेषाखंड एल एम, रेषाखंड एम एन, रेषाखंड एन ओ, रेषाखंड टी वाय, रेषाखंड ओ टी, रेषाखंड ओ वाय आणि रेषाखंड ओ झेड. आकृतीतले किरण, किरण ओ एक्स, किरण ओ डब्ल्यू, किरण झेड एक्स, किरण ओ व्ही. आकृतीत रेषा डब्ल्यू व्ही आहे. आता आपण रेषाखंडांची लांबी कशी लिहितात ते पाहू. रेषाखंड AB ची लांबी 3 सेंटीमीटर आहे. हे या पद्धतीने लिहितात. रेषाखंड XY ची लांबी 4 सेंटीमीटर आहे. हे चिन्हाने असे दाखवतात. एका बिंदूतून जाणाऱ्या रेषा कशा काढायच्या ते आता आपण पाहू. ओ बिंदू काढा आणि पट्टीच्या सहाय्याने त्या बिंदूतून जाणारी रेषा काढा. आपल्याला रेषा एल मिळाली. आता त्या ओ बिंदूतून जाणाऱ्या तुम्हाला काढता येतील तितक्या अनेक रेषा काढा. एका बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात. आता आपण दोन बिंदूतून जाणाऱ्या रेषा कशा काढायच्या ते पाहू. पी आणि क्यू असे दोन बिंदू काढा. दोन बिंदूतून जाणारी व दोन्ही टोकांना अमर्याद असणारी रेषा काढा. या दोन बिंदूतून जाणारी फक्त एकच रेषा आपण काढू शकतो, म्हणजे रेषा पी क्यू ही पी आणि क्यू बिंदूतून जाते. पी आणि क्यू बिंदूतून जाणारी आणखी दुसरी रेषा काढता येत नाही. म्हणून कोणत्याही दोन भिन्न बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते. एकरेषीय बिंदू आणि नैकरेषीय बिंदू म्हणजे काय ते आपण पाहू. पी क्यू आर हे बिंदू घ्या. या तीन बिंदूतून जाणारी रेषा काढा. आपण असे म्हणू शकतो की बिंदू पी क्यू आर हे एकरेषीय बिंदू आहेत, कारण ते एकाच रेषेवर आहेत. तीन किंवा तीनपेक्षा जास्त बिंदूतून एकच रेषा काढता येत असेल तर त्या बिंदूला एकरेषीय बिंदू असे म्हणतात. ए बी सी असे तीन बिंदू काढा. या तीन बिंदूतून जाणारी एक रेषा काढता येत नाही, कारण ए बी आणि सी हे नैकरेषीय बिंदू आहेत. जेव्हा तीन किंवा अधिक बिंदूतून जाणारी एकही रेषा काढता येत नाही, तेव्हा त्या बिंदूंना नैकरेषीय बिंदू असे म्हणतात. उदाहरण 1. बिंदू एक्स वाय झेड डब्ल्यू टी हे एकाच सरळ रेषेवर आहेत, किंवा रेषा एक्स टी ही या बिंदूतून जाते.
म्हणून एक्स वाय झेड डब्ल्यू टी हे एकरेषीय बिंदू आहेत. बिंदू एक्स वाय झेड डब्ल्यू टी ओ हे नैकरेषीय बिंदू आहेत, कारण या सर्व बिंदूतून जाणारी एकच रेषा काढता येत नाही. उदाहरण 2. आकृतीतील एकरेषीय व नैकरेषीय बिंदूंची नावे लिहा. एकरेषीय बिंदू 1. पी क्यू आर, 2. आर एम झेड, 3. पी एल एक्स, 4. एक्स वाय झेड. नैकरेषीय बिंदू 1. पी क्यू एल, 2. आर एम एल, 3. एक्स वाय एम, 4. वाय झेड क्यू, 5. झेड एम एल, 6. क्यू आर एम, 7. एम झेड वाय, 8. वाय एक्स एल. आता आपण उदाहरण संग्रह 14 मधील काही उदाहरणे सोडवू. प्रश्न 1. आकृतीचे निरीक्षण करून तक्ता पूर्ण करा. आकृतीवरून आपल्याला असे दिसते की के वाय टी हे एकरेषीय बिंदू आहेत. एक्स वाय टी हे नैकरेषीय बिंदू आहेत. टी वाय झेड हे नैकरेषीय बिंदू आहेत. एक्स वाय झेड हे एकरेषीय बिंदू आहेत. प्रश्न 2. टी हा एक बिंदू घ्या. या बिंदूतून किती रेषा काढता येतील? टी बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतील. प्रश्न 3. शेजारील आकृतीत पी क्यू आर हे 3 बिंदू आहेत. प्रत्येक 2 बिंदूतून जाणारी एक रेषा काढा. अशा किती रेषा काढता येतील? बिंदू पी क्यू, क्यू आर आणि पी आर हे जोडा. प्रत्येक 2 बिंदूतून जाणाऱ्या आपल्याला 3 रेषा काढता येतील. प्रश्न 4. एस व आर हे 2 बिंदू घ्या. या 2 बिंदूंना सामावणाऱ्या अर्थात या बिंदूतून जाणाऱ्या किती रेषा काढता येतील? एस व आर या 2 बिंदूतून जाणारी आपण एकच रेषा काढू शकतो. प्रश्न क्रमांक 5. बाजूची आकृती पहा आणि त्यातील एकरेषीय व नैकरेषीय 3 बिंदूंचे गट लिहा. बिंदू बी एम डी आणि बिंदू एल एम के हे एकरेषीय बिंदू आहेत. नैकरेषीय बिंदू एल एम बी, बी एम के, एल एम डी, डी एम के, के एल बी, एल के डी, बी एल डी, बी डी के. प्रतल सर्व दिशांनी अमर्याद असलेला सपाट पृष्ठभाग म्हणजे प्रतल. प्रतलाचे नाव एका इंग्रजी कॅपिटल अक्षराने दाखवतात, जसे प्रतल ए, प्रतल बी. प्रतल हे अनंत बिंदूंचा संच आहे. प्रतलात बिंदू दाखवता येतात. 3 नैकरेषीय बिंदूतून एक आणि एकच प्रतल जाते. आता आपण छेदणाऱ्या रेषा आणि समांतर रेषा म्हणजे काय ते समजून घेऊ. आपण पाहू शकतो की पी या प्रतलात 2 रेषा एल आणि एम एकमेकींना ओ बिंदूत छेदतात. रेषा एल आणि एम मध्ये सामायिक असणारा एकच बिंदू ओ आहे. एकमेकींना छेदणाऱ्या 2 रेषांचा छेदनबिंदू 1 आणि 1च असतो. आता पी या प्रतलामध्ये रेषा एक्स आणि वाय एकमेकींना छेदत नाहीत. त्यांच्यात सामायिक बिंदू नाही. या रेषा समांतर रेषा आहेत. एकाच प्रतलात असणाऱ्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. रेषा एक्स समांतर रेषा वाय असे लिहितात. एकसंपाती रेषा. आकृतीत आपल्याला असे दिसते
की रेषा एल आणि एम एकमेकींना ए बिंदूत छेदतात. रेषा एम आणि एन या बी बिंदूत छेदतात. रेषा एल आणि एन या सी बिंदूत छेदतात. आपण दोन दोन रेषा विचारात घेतल्यास त्यांचे छेदनबिंदू वेगवेगळे आहेत. रेषा एल एम एन पी विचारात घ्या. त्या सर्व रेषा एकमेकींना ओ बिंदूत छेदतात. अशा रेषांना एकसंपाती रेषा म्हणतात. ओ हा त्यांचा संपात बिंदू. एकाच बिंदूत छेदणाऱ्या तीन किंवा अधिक रेषांना एकसंपाती रेषा असे म्हणतात आणि त्यांच्या छेदनबिंदूला संपात बिंदू असे म्हणतात. आता आपण उदाहरण संग्रह 15 मधील काही उदाहरणे सोडवू. प्रश्न 1. शेजारील आकृतीत PQRS हे 4 बिंदू दिलेले आहेत. या 4 पैकी 2-2 बिंदूंना सामावणाऱ्या रेषा काढा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. उत्तर: बिंदू P आणि S, P आणि Q, Q आणि R, R आणि S, P आणि R, S आणि Q या बिंदूतून जाणाऱ्या रेषा काढू. 1. Q हा संपात बिंदू असणाऱ्या रेषांची नावे लिहा. उत्तर: रेषा QP, रेषा QR आणि रेषा QS या Q हा संपात बिंदू असणाऱ्या रेषा आहेत. 2. रेषा PS, रेषा SR, रेषा QS, रेषा PR यापैकी एकसंपाती रेषा कोणत्या? उत्तर: रेषा PS, रेषा SR आणि रेषा QS या एकसंपाती रेषा आहेत. प्रश्न क्रमांक 2. आकृती पहा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. 1. एकरेषीय बिंदूंची नावे लिहा. उत्तर: B, C, D हे एकरेषीय बिंदू आहेत. 2. नैकरेषीय बिंदूंचे सर्व गट लिहा. उत्तर: ABC, ACD, BDA, ABCD हे नैकरेषीय बिंदूंचे गट आहेत. 3. एकसंपाती रेषा आणि त्यांचा संपात बिंदू लिहा. उत्तर: रेषा AB, रेषा AC आणि रेषा AD या एकसंपाती रेषा असून त्यांचा संपात बिंदू A आहे. सारांश: एका बिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढता येतात. कोणत्याही दोन बिंदूतून एक आणि एकच रेषा जाते. 3 किंवा 3 पेक्षा जास्त बिंदूतून एकच रेषा काढता येत असेल तर त्या बिंदूंना एकरेषीय बिंदू म्हणतात. 3 किंवा अधिक बिंदूतून जाणारी एकही रेषा काढता येत नाही तेव्हा त्या बिंदूंना नैकरेषीय बिंदू असे म्हणतात. सर्व दिशांनी अमर्याद असलेला सपाट पृष्ठभाग म्हणजे प्रतल. एकाच प्रतलातील दोन रेषा एकमेकींना एकाच बिंदूत छेदतात त्यांना छेदणाऱ्या रेषा असे म्हणतात आणि तो बिंदू त्यांचा छेदनबिंदू असतो. एकाच प्रतलात असणाऱ्या पण एकमेकींना न छेदणाऱ्या रेषांना समांतर रेषा असे म्हणतात. एकाच बिंदूत छेदणाऱ्या 3 किंवा अधिक रेषांना एकसंपाती रेषा असे म्हणतात आणि त्यांच्या छेदनबिंदूला संपात बिंदू असे म्हणतात.